मी अँटनी डिसिल्वा अस्सलना आंबेलीवरून बोलतोय, गोवा. आता हे व्हिडिओ मी करतोय जास्त करून जे मराठी माणसं ह्या भाईचं जर व्हिडिओ बघितलं आणि दुसऱ्या जातीचे धर्माचे लोकांनी जो हे व्हिडिओ बघितलं त्यांच्यासाठी मी एकच बोलतोय, बहिणी तुम्ही अशी भडकाऊ भाषण करायचं नाही. तर फ्रान्सिस झेवियरचा डीएनए चेक करा. ह्याच्यामध्ये वकिली नियमानुसार सुद्धा कोणाच्याही भावना दुखावण्याचा प्रश्न येत नाही. झेवियरच्या त्या कार्यक्रमाला अख्ख्या देशातनं खूप जण जातात. कोणाला काही हिस्ट्री माहिती नाही, त्याच्याबद्दल काही माहिती नाही, पण बऱ्याच जणांना त्याच्यावर भावना आहेत, काही श्रद्धा आहेत असतील. आम्हाला त्या भावनेची श्रद्धेशी घेणं देणं नाही. पण जी लोक तिकडे माथा टेकायला जातात त्यांना माहितीये का ते कोणाच्या पायावर माथा टेकतात? ते डीएनए टेस्ट कशासाठी? तर ते प्रेत खरंच झेवियरचं आहे का आणि कोणाचं आहे लक्षात येण्यासाठी, म्हणून डीएनए टेस्ट आहे. आमच्या ज्यापर्यंत तुम्हाला हिस्ट्री माहीत नाही, तुम्ही दुसऱ्याला बोलतोस की लोकांना हिस्ट्री माहिती नाही आणि देवाचे जाऊन पाय पडतात. तुमच्याप्रमाणे तुम्ही बोलतात की आपल्याला माहिती नाही की ती बॉडी जी सिक्रेट बॉडी आहे ती सेंट झेवियरची आहे की नाही. आणि ज्यापर्यंत आपल्याला माहिती नाही तिकडे जाऊन आपण माथा टेकवायचा नाही, आपण तिकडे जाऊन प्रार्थना करवायची नाही. म्हणजे ज्यापर्यंत आपल्याला माहिती नाही की ती बॉडी सेंट फ्रान्सिस झेवियरची आहे की नाही, त्याच्यासाठी डीएनए करायचं तुम्ही बोलतोस. आता देव म्हणून आम्ही मानतोस, आपण तुम्हाला जबरदस्ती थोडी केलंस तुम्ही जाऊन माना म्हणून. तुम्ही मानू नको ना. समजा आपला अंधविश्वास आहे, परवडेल ना आपल्याला, तुम्हाला काय करायचंय? एक दुसरं तुम्ही बोलतात की ते सेंट फ्रान्सिस झेवियरच्या बॉडीची डीएनए करायचं, की तो खरंच सेंट फ्रान्सिस झेवियर आहे की नाही, तो खरंच देव आहे की नाही. मला एक बोल बहिणी, एवढंच मी सर्व बंधूंना बोलतोस, बघा ही कशी भडकवतेस, हे अर्ध सत्य बोलतेस आणि भडकावतेस. आता डीएनए करून आपण पाय पडायचं तर वहिनी मला तुम्ही बोला, मी समजून घेतो की तुम्ही हिंदू आहे, तुम्ही मराठी आहे, मान्य करतोय, माझा असं अंदाज आहे. तुम्ही हिंदू आहे तर मला माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे की नाही की हिंदूमध्ये किती देव आहे. हा मी गॉड झाले, मला जी माहिती भेटली त्याप्रमाणे 300 मिलियन देव आहे हिंदूमध्ये, 300 मिलियन्स. तर मला बोला वहिनी, तुम्ही या 300 देवाचं डीएनए केलंयच काय? मला विचारतो मी जे लोक हिंदू आहे त्या लोकांना नाही विचारत, मी विचारतो तुम्हाला, जे भाषण तुम्ही ठोकलंच ना इकडे, अर्ध खोटं आणि बेविचारित बातम्या. तुम्ही एक मला कन्फर्म करा, पहिलेशी मिलियन जे हिंदूमध्ये देव म्हणून मानतोस आपले पुरे जगाचे लोक, तर तुम्ही हे भाषण देते ते वहिनीला बोलतोस मी, तुम्ही हे 300 देवाचं डीएनए केलंस काय? तर नाही केलंस तर तुम्ही कशाला जाऊन माथा तिकडे टेकवतस? तुम्ही कशाला त्याला देव म्हणून मानतोस? तुमच्याकडे डीएनए नाही तर तुम्हाला कसं माहिती ते 300 मिलियन देव जे आहे तुम्ही कसं मान्य करतोस विदाउट डीएनए? ही पहिली गोष्ट.
माणसाचं प्रेत तेच प्रेत आहे का आणि कोणाचं प्रेत आहे? साधा हिशोब करा की मी जर कोणाच्या पाया पडते तर तो माणूस तोच असला पाहिजे ना. तो माणूस कसा आहे तो नंतर बघू, पण मी ज्याच्या पाया पडतो तुम्ही जाऊन तो माणूस तोच आहे का तुम्ही वेगळ्याच कोणाला तरी माणसाला तो माणूस समजून पाया पडताय हे दाखवण्यासाठी डीएनए टेस्ट आहे. दुसरी गोष्टी तुम्ही बोलतात की ज्यापर्यंत डीएनए नाही होईल, ज्यापर्यंत ओळखपत्र तुम्हाला नाही भेटेल, त्यापर्यंत त्याला जाऊन माथा टेकवायचं नाही, वेंग मारायचं नाही. तर मला एक बोल वहिनी, तुम्हालाच विचारतोय मी, तुम्ही तुमच्या वडिलाला कधी वेंग मारलीस काय? तुम्ही तुमच्या वडिलांचे पाय पडलेस काय? तुम्ही कधी तुम्ही वडिलांचे माथा टेकवलंच काय? तर तुम्ही तुमच्या वडिलांचा डीएनएस केलंच होतं काय? तर ज्यापर्यंत तुम्ही तुमच्या वडिलांचा डीएनए नाही केलं तर तुम्ही त्याला जाऊन कसं वेंगवतात? तुम्ही कशाला तिकडे जाऊन पाय पडतात? वडिलांचे पाय कशाला पडतात तुम्ही? म्हणजे तुमच्या लॉजिकप्रमाणे सर्व पोरांनी, सर्व मुलगा आणि मुलगीनी आपल्या वडिलांचे पाय पडायच्या अगोदर त्यांच्या वडिलांकडे डीएनए टेस्ट मागायला पडेल काय? म्हणजे पुरे जगामध्ये सर्व वडिलांचे, आईची तो चला आपण मान्य करू शकतो का? आईच्या पोटामधून आपण जन्म घेतलं तर आई तर नक्की कन्फर्म झाली, तर वडील हो या पोराचा वडील आहे म्हणून काय गॅरंटी आहे? तरी पण आपल्याला विश्वास आहे ना वडिलावर. त्या वडिलाचा आपण डीएनए मागून नंतरच पाय पडणार काय आपण? म्हणजे या जगात ह्याच्यापुढे सर्व पोरांनी आपापले वडिलांकडून डीएनए मागायला पडेल. त्याच्यानंतरच तुम्ही जाऊन त्या वडिलांच्या गोदमध्ये बसायचं, त्यानंतरच त्या वडिलाला वेंग मारायचं, त्यानंतरच त्या वडिलांचे पाय पडायचे. ही अशी यांची लॉजिक आहे. हे मी कशाला बोलतोय की यांच्यासारखे हे भडकाऊ जे भाषण आहे ह्या लोकांना आधी काही काय नाही भेटत. हे लोक फक्त इकडे भडकाऊ भाषण द्यायला आले. ह्या लोकांनाच आपली हिस्ट्री माहिती नाही, पण दुसऱ्याला लाचार म्हणून समजते हे लोक. असे लोकांचे भाषण ऐकून भडकून घ्यायचं नाही. आणि वहिनी, तुम्हाला मी एक विनंती करतोय, सुधरा तुम्ही, लवकरच सुधरा. नाहीतर तुम्ही जाऊन तुमच्या वडिलाकडे त्यांचं पण डीएनए मागायला पडेल असं मला वाटतंय. एक विश्वास म्हणून होतोय आपलं. कुठचा पोरगा पोरगी आपल्या वडिलाकडे डीएनए मागेल? तसंच तुम्ही कसं अशी आशा ठेवतस की आपण आपल्या संतांकडून, आपल्या देवाकडून त्यांचा डीएनए मागेल काय? आपण काहीतरी बोलायसाठी बोलायचं, देशामध्ये एक राग आणायचं बंद करायचं. सर्व विनंती करतो. मी समजतोय माझा व्हिडिओ हे वहिनीपर्यंत पोचणार. थँक्यू व्हेरी मच.